काय बही तोंड बघलं काढू टाडा जमताला तुका आता ज्याच्या ती सगळ्यांचे काढते तू काजीच्या खाण्यावर चढले लढू पाण्याने त्या माडार चढा काय म्हणायचं ती लोकांचे नुसते काजी हलवून हलवूनच काढते ती वरती चढल्या समज पडलं काल ती तर भाई अरे आमका मग हाडा तुझी ती लागी करू सगळी अशी गुटावून मग हरा सकाळ सकाळ पुढे यांची लपडी सुरू आली कोणाची नारळ जोडतो रे आता सीझन चालू झालं ना लोकांचे काजी नुसते असे खळवटून जमयत ते वरती चढा हलन नुसते ती आता सांगते ना माडार मी चोटतो आणि नारळ काढतो तुका हिंमत आ तुझ्या तळावर काय रे सकाळ पुढे काय रे तुमचा होक्या कसा काय सांगता बघ रे माडाच्या वरती चोटतो आणि नारळ काढतो मग नारळ चढतो केव्हा जमिनीवर पडले ते बोंडे उचलून आता सांगताच भाया काय करून जसं ते सगळं आपण जमायचा चढा एका येणार नाही बघी हो चोटतो ह्याचा हिंमत आ चढा आणि चढलो तर समजा ना रे जमातच झालाय नाही ना बघ चोडलो ना आमका एक काहीतरी अशी गाडी बिडी बोलवची लागते की त्या परत उचलून व्हारांग नको ना आमच्याच बाबा जमत ना तू चढलो तर काय करतो अरे फक्त हे ना चढण दाखवता वरती वरच्या त्या तंगशेर चढाचा आणि योग नारळ हातीन काढू मशीन बिशीन वापरता का म्हणे ना कुसलाय माडार चढान वरती काय नारळ गावलो की झालो 500 रुपयाची झालाय पहिलाय तो खरंच मरे हो. आजची दितलो नारे मोडाच आहे नारे काय एका कमी जमता पहिली नाव आहे असा चाललेला पेंग कसा आणि पडलो आला आमका व्हावं हे माड का नारळ काढून काय ह्या पडला बघ काहीतरी ना काय म्हणतो तुला मारा चढा गेला ना ते बाद झालं उगीत त्या का सांगते काय माका खुय आता चढा खरंच ना चढा गेला तुका मोडान बरे जातलो पडलेल्या वरसून अजूनही लगीन नाही जाऊ ना माझा आवाज घालतली काही काळात झाल्या अरे पण ह्या माणसाकडून मरे 500 रुपये घेणं गरजेचं जा दिल्ली त्याचा का मी मोडलो तर त्याचा का नारे मोडाचं दिल्ली हो मरे टेर उडायचं असतं लोकांचे ह्याच्याकडून कशी करून 500 घेऊया माझ्या वांगडा झगडता तो राग जा माका त्याचो पण तुका ना चढाव्या ना रे माझ्यावर विश्वास आहे मी सांगतो तसं कर ह्याका फक्त काय व्हाया कुसल्या माडार चढान वरती तक्षेचो नारळ काढून ह्याका होय मा तसं त्याका देऊया लक्षात चढा येऊ नको इतक्या वरती मी सांगतो काय कळ मा तुका तुझ्या विश्वासावर माझ्या विश्वासात मी तुका सगळा दाखव तू कसा चढत आपण ह्याच्याकडून 500 घेऊया पण माका बच्चे पैसे होय अर्धे अरे 200-300 घे झाला मा ह्याची वाट लाव काय माडा चट्टलो म्हणतो वरती चढा नारळ आपल्या हातीन काढून तुझ्या हातीत देतो बघ काय रिक्षा मी बोलवून दवरतो पडलो तर ऐका बघ तुमका सांगतो ऐका नारळ वरती चढा हातीन काढून तुझ्याकडे देऊ लक्षात दिला ती तर तुका 500 गावतो दोघा जणांनी 500 रुपये हाडा जो जिंकतलो त्याका समोरच्या माणसाने देऊ आहे 500 लक्षात दिला माका मान्य आणि सांचे बरोबर 5 पेरी बुडलो तो नांदलो आम्हाला त्यांच्या घराकडे जावा विसून मग काय तर पुढे जावं चला बघलाय माझं माणूस काटता बघ कसं पाचशे काढून ठेवते वरती जाऊन काढलाय त्याने भारी पहिली पैसे पैसे का चॅलेंज मारलेलं 500चा मग अरे जमला दे चल नाल डवर तुझो चल
बरीच भयान थूक लायल्यान रे बाबा. कोईच महागायत पडली 500 रुपयाचं होणार. काय रे देवा बाबा. आता काय हो ते देवा घरान दूर होय नारळ आता 500 रुपयाचं काय करत. 500 गावले कंजूस मारवाडा म्हणत झाला चालेल गोष्ट भियात. माझे पैसे वया 300 रुपये पण त्याची उडायलेच होले ना. ते कंजूस मारवाड्याकडून काढू का होय. ना काय करत नारळ चढा घ्या ना. कट आधी बरोबर डायरेक्ट काय मग पाटकडे लावा तुझं काय बाय पिया काढतो नारळ तोंड काढ 500 काढून ठेव या. कट